आपला आबा बंद आहे, बंद आहे, चालू करा, बंद आहे, चालू आहे. मी आबा तांडे आबा नाही लहू सांग अंकुश, सांग तू काय केलं, तुझं योगदान काय झालं या जेट्टीसाठी तर आपलं सांग. मदत केली. साहेबांबरोबर असायचो. कशा मार्गदर्शन आहे, त्यांना लागणारी वस्तू मी मला नाही बोल काय नाही, कशा कसायचं होतं सांग. मी त्यांची लागणारी वस्तू त्यांची लागणारी वस्तू त्यांना लागणारी वस्तू आणून कसली, पण ती वस्तू कसली त्यांना नक्की. जी गरज लागेल ती वस्तू आणून देतो. सांग. त्यांना ही गरज लागली ती वस्तू आणून देतो. हा एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज सोमवार होतो आणि सोमवारी आपली विरण बाजारपेठ पूर्ण बंदच असता आणि माझ्या बाजूचे पण दोघेजण मित्र माझे म्हणजे नितीन आणि शुभम ते पण नव्हते आज दिवसभर. तर त्याच्यामुळे काय टाईमपास होत नव्हतो आणि बाजारात पण कोण नव्हते. आता बाजारात सोमवारची पण ठराविक गर्दी असताच. ज्यांची बँकेची वगैरे कामं असतात ना, बँकेची किंवा इतर तलाठी ऑफिसमध्ये किंवा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये अशी कामं असतात, ते पण लोक येतात सोमवारचे. त्याच्यामुळे मी दुकानात थांबते. तर आज असं झालं की बँक वगैरे बंद जा 2 दिवस. तर कशामुळे बंद काय माका माहीत नाही. तर त्याच्यामुळे दुपारपासून पूर्ण जाम म्हणजे जाम बोरिंग होऊ झाला. तर म्हटलं आज जाऊया आपण. मागे तुमका मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपलं मालडी जो गाव आहे मालवणगाव, तो एक्सप्लोअर करतलं आहे तुमका असं सांगितलेलं आहे मी. म्हणजे जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत ना ती आपण एक्सप्लोअर करूया असं मी तुमका बोललेलं आहे मागे. तर आत्ता आपण तिकडे जातलो. मी आता असे आपल्या मालडी रस्त्याकच असे, म्हणजे जी मजदे आणि मालडीची सीमा आहे ना इकडे, त्या ठिकाणी असे मी. दुसऱ्या ठिकाणी आपण मागची जी व्हिडिओ मालडीतली बघितलेलो ना, पूजेची चाळा देवाची तिकडची, तो रस्तो वेगळा. तर त्या रस्त्यावर सध्या काम चालू असल्यामुळे धूळ भरपूर उडतं आणि नाकातोंडात सगळीकडे धुळत जातं. त्याच्यामुळे मग मी त्या रस्त्याने जाऊक नाही. तर बेलाची वाडी क्रॉस करून मग टेंबावरनं आपल्या मालडी गावात जाता. तर ही आपली काळी परिया माझी गाडी मोटरसायकल, तर तीच घेऊन आता मी येईल आहे. तर पुढे आपण जाऊया आणि बघूया आपण काय एक्सप्लोअर करतात. कॅप्शनवरून तुमच्या लक्षात येईल असत मग काय दाखवतो आता तुमका, कारण मी पण अजून ठरवलं नाही की कुठे जायचं आणि कुठे नाही. कारण मालडी गावात बरीच अशी ठिकाणं जिथे मी तुमका एक्सप्लोअर करून दाखवू शकते. तर आता बघूया मालडी गावात ज्या ठिकाणी आपण जाऊ ना त्या ठिकाणी मी तुमका घेऊन तिकडचं इतिहास वगैरे त्यांचं सांगते मी. तर चला इथून व्हिडिओ आपल्या स्टार्ट करूया आणि आपल्या मालडी गावात आपण प्रवेश करूया. ह्यो आपल्याला रस्तो दिसता ना, ह्यो पावनाई मंदिराकडे गेलो आणि ह्यो नारायण मंदिरकडे गेलो रस्तो. तर आपला समोरचा आरोग्य केंद्र आहे ना, तिकडे गेल्यावर आपल्या पहिलाच नारायण मंदिरचा दर्शन होता. मी तुमका तिकडनं दाखवते केंद्राकडे गेल्यावर. आणि हे बघा इकडनं मी तुमका सांगितलंय की आरोग्य केंद्राकडे गेल्यावर आपल्या पहिलं दर्शन मंदिराचा होता. इथून तुमका छोटंसं दिसत असत एवढंसं आहे बघा समोर दिसताना नारायण मंदिर. म्हणजे इकडनं असं वाटतं की आजूबाजूक ते बघा माड पण आहेत आजूबाजूक आणि चारी साईडीन म्हणजे 2 साईडीन त्याच्या डोंगरच आहे. त्याच्यामुळे एवढा मस्त वाटतं ना तिकडे हिरवे. तर खूप म्हणजे खूप असं अप्रतिम मंदिर आता. तर आपण आता चव्हाणवाडीमध्ये येलो आणि त्या दिवशी ना इकडे आपला गृहप्रवेश होता. रोहिदास काकांचं घर आहे नवीन बांधलेला आणि रोहिदास काका ते बघा तिकडे काम करतात. लॉकडाऊनमध्ये पूर्ण लॉकडाऊन इकडेच आम्ही होतो, पत्त्याने खेळत वगैरे सगळा मस्त. मालवण गावातलाच आपल्या चव्हाणवाडी आणि इकडनं ना समोर नारायण मंदिर आहे. म्हणजे मागे जेव्हा मी नारायण मंदिराचा पहिलं फोटो काढलेला आहे ना तेव्हा ह्या बाजूनच काढला. आता तिकडे झाडं वाढली आहेत, समोरनं काढलेलं आहे तिकडनं. काय सांग मोबाईलवर भरपूर बघतो सगळा सगळा म्हणजे काय काय पाठवत असते, व्हिडिओज असतात सगळे. व्हिडिओ. मग आता रिटर्न कधी मुंबई गाऊ द्या तोपर्यंत काय ती कामं करून घे सगळी. हे काय कामं चालू आहेत, पावसाची सगळी कामं चालू आहेत. पावसाची कामं चालू आहे. लाकडा वगैरे सगळा करून ठेवतोय डाऊन. हा हे आपल्या नितीनचं घर मस्तपैकी माटव घातलेलं हिरवगार आणि ह्यानं नवीन घर त्याचं बांधलेला छोटासा सिंपल. पुढे आपल्या विकासचं घर योगेशचं घर पुढे आहेत.
कोकणात जशी घरं असतात ना आपल्या मातीची तशीच घरं आहेत पुढे. आणि हे आपल्या विनोदचं घर. थोडं खाली फेरफटको मारून येऊया. आपल्या रोशनचा घर हा. इकडे पण लॉकडाऊनमध्ये आम्ही पत्ते वगैरे खेळलो. आणि खाली जाऊ ना असे पायरे केलेले ते बघा, असे पायरे वायरे. इकडे गणपती त्यांचं विसर्जन असतं. तिकडे खाली आपले सुरेश काका आणि आहेत, रोहिदास काका पण आहेत, सगळेच आहेत तिकडे. ते बघूया तिकडे जाऊन काय नक्की करतात त्या. लवकर आगतला संध्याकाळी. नाही रे, हे याच्यात माडत होते ना असं. हा, साफसफाई मस्त केलास. हो. कधी लावले ते पोपळी? ते आता तुझ्याकडचेच होते. कधी लावलेत पण ते? आले तर 3 वर्ष आले. बरे वाढलेत. हा. संध्याकाळचं जरा काम करू मजा येतं ना. हो, जरा एवढं याच्यात मजा येते. हां, इकडे आपली मराठी शाळा आहे बघा, बेलाचीवाडीतली मराठी शाळा. काय रोहिदास काका काय म्हणतास? जोरदार व्हिडिओ करतो. म्हटलं फेरफटको जरा मारून येऊया. आज कोण नाही बाजारात ना, सोमवार आज. हा. बँके वगैरे बंद आहेत 2 दिवस. कशासाठी काय माहिती बंद आहेत. हो. होय, गर्दी पण नाही कुठली. इकडे आपलं विसर्जन असतं ना गणपतींचा, या डबऱ्यात. कोल्याची बावडी बोलतात का? हां हां हां, ओके ओके. आणि हे आपल्या ओढ्याचं पाणी आहे, म्हणजे व्हाळ म्हणतात ना, वाहतं पाणी असतं कायम आहे बघा इकडे. आता आतमध्ये होते काका, त्याच्यामुळे खदूळ झाला नाही, ते क्लिअर असतं एकदम पाणी. तर मित्रांनो, ह्यो जो मागचा रोड दिसता ना तुमका, ह्यो आपल्या मकरांच्या घराच्या तिकडनं येलो खाली. आणि आपण आता पुढे जाऊया. पुढे आपल्या जेटीवर ना काम चालू आहे. ती जेटी बहुतेक पूर्ण होईल या. आणि या बाजूक ना मोठा आपला केटी बंदरवा ना, म्हणजे जो ब्रिज होतो मोठो, ज्यावरून ST डंपर वगैरे असे मोठमोठे गाडी पण प्रवास करू शकतात. तर त्याचं पण काम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर इकडे आपण बघूया. आणि मध्येच आपल्या जेटीवर जाताना ना ह्यो जो आपल्या झेंडो दिसता, ह्यो मुस्लिम बांधवांचो आपल्या पीर आहे. तर तिकडे पण म्हणजे खूप ऐतिहासिक गोष्ट आहे ती तुमका मी दाखवते आता. तर ह्यो बघा, ह्यो झेंडो आहे ना, ह्यो लावलेलो. इकडनं खाली आपल्याक जाऊक ना ही छोटीशी वाट आहे बघा, खूप जुनी आहे, पुरातन. चप्पल आपण इथेच काढूया. त्यांचं पण पावित्र्य आपल्याक जपकच होया. शेवटी आपल्या गावात म्हटल्यावर आपण काळजी घेणं पण भागच आहे. आणि त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने इकडे त्यांचं पावित्र्य जपलेलं. हे बघा. तर इकडे आल्यावर आपल्या खाली आपण बघू शकतो, इकडे खूप खोल, इकडे जवळजवळ 40 ते 50 फूट खोल आपल्या खाली पाणी आहे. आणि त्या बाजूक तिकडे होडीवाले जेव्हा जातात ना, तेव्हा ती काठी पण लागत नाही खाली जमिनी, एवढा खोल आहे तिकडे. तर ह्यो मुस्लिम बांधवांचा आपल्या पीर आहे, जिथे चादर चढवली जातात. आणि अजूनही येतं तिकडे. आपल्याच गावातले मुस्लिम लोक ती इकडे येतात. आपले सबस्क्रायबर पण बऱ्याच प्रमाणात ह्या गावातले असतात, जे आपले व्हिडिओ वगैरे बघतात. आणि तो बघा, मी तुमका सांगत होते तर तो पोकलँड 1, 2, 3 पोकलँड आहेत. त्यानंतर 2 डंपर आहेत आणि मोठे मोठे गाडी आहेत. तिकडे बहुतेक त्यांनी लाईटीची सोय म्हणून जनरेटर पण बहुतेक इलेले आहेत, तिकडनं दिसतात माका. खूप मोठ्या प्रमाणात काम चालू तिकडे समोर. आता बहुतेक तिकडचं पाणी इकडे पंप लावून सोडतात या साईडला. आणि ह्या ज्या ठिकाणा ना, या ठिकाण तुम्ही इकडनं पण बघा. आणि आपण ना खाली मकरांच्या घराच्या खाली जाऊन ना त्या सेतूवरून इकडे आपण ठिकाण हे बघूया. तर हे आपल्या समोर दिसतं ना, हे आपल्या आडवलीचा बंदर आहे. आणि आपलं जेटी आहे ती तिकडे त्या बाजूक होतील. तिकडे पण आपण जाऊया आणि तिकडे पण काय काम चालू आहे आता बघूया.
इकडे आपल्या गवळत्याचं ठिकाण आता समोर दिसताना तुळस ती गवळत्याचं ठिकाण आणि ही जेटीचं काम चालू आहे. हा बघा इकडे JCB लावल्याने आणि जवळजवळ पूर्ण झालेलाच आहे काम. इकडे मस्त अशी मोठ्या प्रमाणात जेटी बांधलेली आहे. खाली तुमका दाखवते खाली जाऊन पण खाली आपले परब काका ते माहिती देतील तुमका थोडक्यात. तर या आपल्या नदीचा पात्रा आणि मी अचानकच दिलेलं आहे त्याच्यामुळे माका इकडे कोण होते का माहीत नव्हते. आपले रवी काका तनो आपलो आणि इकडे परब काका पण सगळे आपले ग्रामस्थ. तर तुमका थोडक्यात माहिती सांगतील का काय जेटीचा उपयोग कशासाठी होऊ शकता आपल्या? जेटीचा उपयोग पर्यटन दृष्ट्या उपयोग होईल. लोकांना इकडून पलीकडे जाते वेळी अडवली श्रावण या परिसराला त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे इथे जो तरीची होडी आहे त्याला कायमचा तर चालू असते. तरीची होडी लागण्यासाठी इथे प्रॉब्लेम होता. म्हणजे तिकडे लागले होडी आपल्या तसे पहिले लागत होते. स्थानिक मच्छीमारांच्या होडी आहे. ओके ओके. आणि स्थानिक मच्छीमारांच्या होडी असल्यामुळे पावसाळ्यामध्ये नदीला पूर आला की प्रॉब्लेम व्हायचा. म्हणजे हे व्हायचं होडी बिडी लावायला म्हणजे मिळत नव्हतं. थोडक्यात होडीच्या पार्किंगला प्रॉब्लेम येत होतो. तो आता या जेटीमुळे सॉल्व्ह झालेला आहे. तरी किती दिवसात हे काम पूर्ण झालं? साधारण 25 ते 30 20 दिवसामध्ये हे काम पूर्ण. म्हणजे एकदम युद्ध पातळीवर चालू होतं का? पातळीवर चालू केलं. भरती ओटी असल्यामुळे वेळ झाला नाही तर 15 दिवसात हे काम होणार होतं. ह्या बंदराला शिवाजी महाराजांचे ठसे आहेत. हे शिवाजी महाराज ह्या बंदरामध्ये येऊन गेले. आज 300-350 वर्षानंतर माडली मालोंड या गावाचा विकास आम्ही सातत्याने तरुण उत्कर्ष मंडळाचे कार्यकर्ते आणि स्थानिक आमदार खासदार यांच्या ह्याच्यामुळे प्रयत्नामुळे हे आज बंदराचं काम जेटीचं काम रस्त्याचं काम हे वेगाने चालू आहे. ह्याचं श्रेय सर्व तरुण उत्कर्ष मंडळाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि गावातील ग्रामस्थांना द्यावं लागेल. ही जेटी आम्ही 15 दिवसापूर्वी चालू केली. 15 नाही 20 दिवसापूर्वी चालू केले आम्ही. तर आज जवळजवळ काम पूर्ण झालं. उद्या संपेल काम आमचं. तर साधारण लोकांच्या सोयीसाठी हे काम केलेलं आहे. तर लोकांनी पण भरपूर मदत केली इथे. ओके. सर्व कामासाठी आपल्या गावातील लोकांनी पूर्ण मदत केली आणि लोक खूप चांगले आहेत इकडची आणि चांगल्या प्रकारे काम पण झालेलं आहे. जर तुम्ही बघताय सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आसपास एक 100-150 जेटी बांधलेले. ओके ओके. बऱ्यापैकी जेटी अशाच असतात पाण्यातच असतात. जेटी पाण्यातच पाहिजे. तर लोकांच्या सोयीसाठी होडी जवळपास लागून लोकांना सुट्टीच्या वेळी सुद्धा त्या जेटीचा उपयोग झाला पाहिजे. त्या पोझिशनला आम्ही जेटी बांधलेली आहे. समोर पाणी साधारण एक 7 फूट खोल आहे. तरी पण पायरी एक आपण ओतून तुमची किती सुट्टी असेल तर बोट लागू शकते. ही आपली मस्त जेटी बांधून इकडे पूर्ण रेडी झाली आहे. आणि ही झाडं आहेत 2 इकडे आणि त्यांच्या सावलीमध्ये बसासाठी पण नाही ह्यानी मस्त जागा केली नाही बघा. संध्याकाळचं इकडे बसून मस्त हवा घेऊ बरा वाटत. मस्त एकदम निसर्गरम्य ठिकाण. आणि ही आपली जेटी आहे पूर्ण झालेली बघा. आला की लगेच सांगतो तुम्हाला. माप घेऊन ठेवला मी. चला आता मी आणि काका आपले खाली सेतूवर जातो आणि तुमका सेतूकडनं इकडचा नजारा तुमका दाखवतो आम्ही. दोन्ही साईडचं दिसतं म्हणजे तिकडे पण काम चालू आहे ना त्या साईडची आपल्या केटी बंधाऱ्याचं ना केटी बंधाऱ्याचं काम चालू आता आणि ह्या दोन्ही काम तुमका दिसतलं रस्त्याचं काम तिकडे चालू आहे. ते जाऊन बघूया आपण. मित्रांनो त्या बाजूक ना जेटी आहे आपली जेटीचं काम चालू आहे. तो जो खडाक दिसताना मोठा आणि मगाशी आपण गेलेलो होता पीर पण तिकडेच जातो बघा. तुमका एकदम छोटं दिसत इकडनं. आणि ह्या बाजूक आपलं केटी बंधाऱ्याचं काम चालू आहे. हां हे बघा. आणि ही जी वाट आहे ना आपली ही जुनी आडवलीच जाण्यासाठी शॉर्टकट वाट जुनी आहे जी लोकांनीच इकडच्या ग्रामस्थांनीच ही मेहनत करून
मेहनत करून केलेली आहे ही बघा ही सगळी वाट. तर पुढे जाऊसाठी त्यांनी एक छोटे छोटे मार्ग ठेवलेले आहेत की मार्ग कसं दिसा गयो. म्हणजे ज्यावेळी भरती असताना त्यावेळी हे दगड पाण्याखाली जातात. पण काका ढोपरा एवढाच पाणी असतं ना साधारण जास्तीत जास्त ढोपरा एवढा पाणी असतं भरती लागल्यावर. मग दिसा काय आता की बाबा इकडनंच वाट हा. त्याच्यासाठी पण तिकडे दगड उभे करून ना मार्क केलेले आहेत छोटे छोटे. ते पण आपण बघूया. आणि वारं तर मस्तच येतं इकडे. चला तर असं वाटतं बीचवर चालल्यासारख्याच. दगडच फक्त त्याच्यातनं चलायचं लागतं थोडा. हा हा थंड वारा. काका तिकडे बघू ते कांडा घेऊन इले होते बघा टाकूक. मासेमारी करू काका इलेत. आणि आता संध्याकाळ झाली. संध्याकाळच्या वातावरणात तिकडे मस्त वाटतं. तुमका तिकडे जाऊन दाखवते पुढे. सूर्य थोडंसं खाली जाऊचं रोवलं फक्त. आणि पाण्यावरही सूर्याची कडा कशी दिसता बघा मस्त. काका काय गावाक नाही हे बघा हे दगड लावून ना असे मोठे दगड लावले आहेत. म्हणजे भरतीच्या वेळी दिसा काय इकडनं बाबा वाट हा असे दगड लावून केलेले ते बघा समोर बघू शकतास. काका इकडे कांडा घेऊन दिले आहेत मासेमारी करू. नदीचे मासे मस्त लागतात ना. तिकडे मोठं पोकलँड होतो बघा जवळच आहे इकडनं एकदम काम. आणि हे जर जेव्हा केटी बंदर पूर्ण होतं ना तेव्हा खूप म्हणजे खूप जवळ होतं आपल्या गाडवली आणि मालडी गाव एकमेकांका जोडला जातला. मागच्या व्हिडिओत पण बघला असतलास तुम्ही. व्हिडिओची तुमका लिंक मी वरती आय बटनवर बघा तुम्ही क्लिक करा. व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही आय बटनवर क्लिक करा तुमका दिसत नंतर तो व्हिडिओ. तर मित्रांनो मालडी गावात आपल्या काय काय कामं चालू आहेत तुमका प्रत्येक वेळी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि आत्ता पण तुम्ही जेटी बघितलास. खरं तर तुम्ही तुमका पिराची पूर्ण माहिती देणार होते पण माका अर्धवटच माहिती मिळाली. मग मी तुमका परत एकदा व्हिडिओ पूर्णपणे करेन ती पिराची आणि त्याबद्दल डिटेल्समध्ये तुमका माहिती देईन. ह्यो आपला जो बंधारा सेतू हा जो म्हणजे या ग्रामस्थांनीच बांधलेलो सेतू हा. त्यानंतर तिकडे मागे काम चालू आता सगळ्याची माहिती तुमका मिळाली आहे. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमका जर अजून कुठले व्हिडिओ बघीनसारखे वाटत असतील आपल्या आजूबाजूच्या गावातले तर मला कमेंटमध्ये सांगा तुमका कुठले कुठले व्हिडिओ बघू आवडतील. तुम्ही जेव्हा यशाल मालडी गावाच्या आजूबाजू तेव्हा नक्की भेट द्या तुम्ही. इकडचा निसर्गरम्य आपलं ठिकाण ना मालडी गाव नदीवर एकदा तरी येऊनच जा तुम्ही. तुमका खूप म्हणजे खूप आवडत इकडे. आणि अजूनही पर्यटनदृष्ट्या आपल्या भरपूर विकास करूचो ना आपल्या मालडी गावाचो. इकडे स्पीड बोटिंग वगैरे जाजा असत ना. जसं आपण बीचवर गेल्यानंतर आपल्याला अनुभव मिळतात तसं आपल्याला इकडे करूचो प्रोजेक्टचं काम चालू आहे. तर नक्कीच तो लवकरच पूर्ण होईल. तुम्ही इलास तर नक्की भेट द्या मालडी गावात. आणि मालडी गावातला जो इतिहास आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. पर्यटनच्या दृष्टीने सगळं हे झालेलं आहे व्यवस्थित अशी सुविधा होत आहे. हा म्हणजे चालू आहे काम. नक्कीच तुमका लवकरात लवकर नारायण मंदिर आहे मंदिर आहे मंदिरं वगैरे भरपूर आहेत आणि ऐतिहासिक ठिकाणं पण भरपूर आहेत. तर तुम्ही नक्की भेट दिल्यानंतर ऐतिहासिक ठेवा आणि तो पण ग्रामस्थांनी पण जपून ठेवलेला होता. नक्की तुम्ही भेट द्या. आणि व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.